नमस्कार मंडळी, सोनल रेसिपीजमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत। श्रावण सुरू झालेला आहे आणि श्रावणामध्ये आपण सगळेच वेज, उपवास, व्रत वैकल्य हे सगळं करत असतो। पण जो नॉनव्हेज खाणारा माणूस असतो त्याला वेजमध्ये काय खायचं हा प्रश्न सगळ्यात पहिला पडतो। तर वेजच्या काही रेसिपी घेऊन आलेली आहे। तर आज आपण बनवतोय अळूच्या पानाची वडी आणि त्याची रस्सा भाजी। तर ही वडी कशी करायची याची एक मस्त सोपी आणि कमाल रेसिपी तुमच्याशी शेअर करणार आहे। तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। चला तर आपल्या या अळूच्या पानाची वडी आणि त्याची मस्त रस्सा भाजी या रेसिपीला सुरुवात करूया। त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब नक्की करा, कारण मी दर सोमवार, बुधवार आणि शुक्रवार रेसिपीजचे व्हिडिओज घेऊन येत असते। चला तर आपल्या या रेसिपीला सुरुवात करूया। सगळ्यात आधी आपण अळूच्या पानाची वडी तयार करून घेऊ। त्यासाठी मी इथे 2.5 वाटी बेसन घेतलेला आहे आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे। हे बोल मला छोटं वाटलं म्हणून मी हे दुसऱ्या मोठ्या बोलमध्ये ट्रान्सफर केलं आहे, म्हणजे दुसऱ्या बोलमध्ये घालून घेतलेलं आहे। त्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊ, अर्धा चमचा हळद घालून घेऊ, पाव ते अर्धा चमचा हळद घातली तरी चालेल। त्यानंतर धणे जिरे पूड घालून घेऊ। तर मी इथे 2 चमचे धणे जिरे पूड घालून घेते। त्यानंतर इथे आपण 2 चमचे तीळ घालून घेऊ। तर हे भाजलेलं तीळ आहे ते घालून घेतलेलं आहे। त्यानंतर हे वाटण घालून घेऊ। तर यामध्ये मी आलं, लसूण, मिरची आणि थोडी कोथिंबीर ही अशी वाटून घेतलेली आहे। जाडच वाटायची, जास्त बारीक करायची गरज नाही। आणि जर तुम्ही कांदा लसूण खात नसाल, आता मी हे श्रावणामध्ये करते किंवा आपण ही भाजी श्रावणामध्ये करतोय, तर मग जर तुम्हाला कांदा लसूण खायचा नसेल तर लसूणच्या ऐवजी फक्त तुम्ही आलं घातलं तरी चालणार आहे। त्यानंतर इथे आपण चिंचेचा कोळ घालून घेतला आहे। तर मी इथे अर्धी वाटी चिंचेचा कोळ घेतलेला आहे आणि 2-3 चमचे गूळ घालून घेत आहे। तर इथे आपलं पोहे खायचा चमचा आहे त्याने मी 3 चमचे गूळ घालून घेतलं। आता हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे। यामध्ये थोडं पाणी घालून आता आपण हे मिक्स करून घेऊ। तर मी इथे जे पेस्ट तयार केलं होतं, वाटण तयार केलं होतं मिरचीचं, तर त्या मिक्सरच्या पॉटमध्ये मी थोडं पाणी घालून ते पाणी घातलेलं आहे। तर इथे मी 1.5 वाटी पाणी घातलेलं आहे संपूर्ण। हे सगळं भिजवण्यासाठी मला इथे 1.5 वाटी पाणी लागलेलं आहे, किंवा अशी कन्सिस्टन्सी इथे जसं पीठ दिसत आहे त्याप्रमाणे पण करू शकता। आता इथे मी 10-12 अशी अळूची पानं घेतलेली आहे आणि त्याला आपण हे 2.5 वाटी पीठ घेतलेलं आहे। हे परफेक्ट प्रमाण आहे। मी हे सगळं केल्यानंतर पीठ अजिबात उरलं नाही, म्हणजेच हे परफेक्ट प्रमाण आहे आणि हे प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेलं आहे। आता इथे हे जे जाड असतं त्याच्यावर थोडं मी लाटून घेतलेलं आहे। मध्ये ही जी दांडी असते त्याने लाटून घेतलं। ते लाटल्यामुळे काय होतं, जेव्हा आपण अळूची वडी म्हणजे अळूचे पानं जेव्हा फोल्ड करायला जातो तेव्हा वळवायला जातो, ते गोल त्याचा रोल करायला जातो, तेव्हा ते इझिली छान फोल्ड होतात। त्यामुळे असं करायचं आहे, सगळे लाटून घ्यायचं आहे। आता आपण हे सगळं बेसन लावून घेऊ याला। तर तुम्ही बघू शकता अशा कन्सिस्टन्सीचं बेसन असायला पाहिजे, म्हणजे अगदीच पातळ पण नको आणि अगदी घट्ट पण नको, हे असं या पद्धतीने लागलं पाहिजे। तर आपण हे सगळ्या अळूच्या पानांना लावून घेऊ। तर मी इथे 3 पानांचा रोल करणार आहे। हा एक पान झाल्यानंतर त्यावरती आपण अजून एक पान ठेवलेलं आहे, त्यावरती पण हे सगळं बेसन लावून घेऊ आणि या पद्धतीनेच मी 3ऱ्या पानावरती पण लावून घेत आहे। आता इथे मी एकावरती एकाच दिशेने असे पानं ठेवले आहे। तुम्ही उलट्या साईडने, म्हणजे तो जो नॅरो भाग असतो किंवा तो जो निमुळता भाग असतो तो वरच्या साईडने पण ठेवला तरी चालणार आहे, किंवा असं जसं मी लावत आहे तसं लावलं तरी चालणार आहे। आता आपल्या इथे 3 पानांना बेसन लावून झालेलं आहे आणि आता या पद्धतीने फोल्ड करायचं, साईडने आधी फोल्ड करून घ्यायचं आहे आणि असं
वरून फोल्ड करत करत मस्त रोल तयार करून घ्यायचा आहे। तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपण हा रोल तयार करून घेतला आणि इथे शेवटी असं पान थोडंसं उरतं, मग ते चिटकून राहावं म्हणून थोडंसं बेसन पण इथे लावून घेतलेलं आहे। तर या पद्धतीने आपण बाकीच्या पानांचे रोल तयार करून घेऊ। या पद्धतीने असं एक स्टीमर ठेवलेलं आहे, खाली त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि वरती ही जाळी लावलेली आहे। आता या जाळीला मी ऑलरेडी तेल लावून ठेवलेलं आहे, म्हणजे तेलाने हे आपण ग्रीस करून ठेवलेलं आहे। जेव्हा आपण वडी ठेवायला जातो त्याच्या 5 मिनिटं आधी गॅस सुरू करायचा, म्हणजे स्टीम त्याच्यामध्ये वाफ तयार झाली पाहिजे। आधी वाफ तयार करायची आणि त्याच्यानंतर मग हे रोल ठेवायचे, किंवा कुठलाही तुम्ही वाफवणार असाल, कुठलीही वस्तू तुम्ही वाफवणार असाल तर त्याला असंच करायचं। सुरुवातीला स्टीमर किंवा आपलं जे स्टीमर आहे ते चालू करून ठेवायचं, त्याच्यामध्ये वाफ तयार होऊ द्यायची आणि त्याच्यानंतरच आपलं जे साहित्य जे काही आपल्याला वाफवायचं आहे ती वस्तू वाफवायची। आता इथे मी 15 मिनिटं वाफवून घेतलेलं आहे आणि गॅस मी इथे मीडियम ठेवलेला आहे। आता आपण याला थंड करून घेऊ आणि इथे तुम्ही बघू शकता हे छान थंड झालेलं आहे। आता हे आपण काढून घेऊ। हे असे मी एका चॉपिंग बोर्डवरती काढून ठेवलेले आहे आणि आता हे आपल्याला कट करायचं आहे। तर कट करताना एवढं लक्षात ठेवायचं, अगदी गरमागरम कट करायचं नाही, थोडं थंड झालं 10, 15, 20 मिनिटं त्याला होऊ द्यायचं, तोपर्यंत ते छान थंड होतात। किंवा जर तुम्हाला घाई असेल तर 5-10 मिनिटं तुम्ही याला फ्रीजमध्ये पण ठेवू शकता किंवा फ्रीझरमध्ये ठेवू शकता, जेणेकरून हे पटकन थंड होईल। मग हे थंड झाल्यानंतर असे या पद्धतीने कट करायचे आहे। तर इथे मी 1 सेंटीमीटरचा साईजने कट करून घेते। या पद्धतीने मी सगळ्या वड्या कापून घेतलेल्या आहे। आता मी एका बाजूला असं तेल गरम करायला ठेवलं। आता या सगळ्या वड्या आपल्याला तळून घ्यायच्या आहे। तर इथे तेल माझं जरा जास्त गरम झालं होतं, पण तुम्ही तळताना गॅस अगदी कमी ठेवायचा आहे आणि तेल जे आहे ते व्यवस्थित तापलेलं असावं। पण जेव्हा आपण तळतो तेव्हा लो टू मीडियम गॅसवरती या वड्या सगळ्या तळून घ्यायच्या आहे। तशा या वड्या आपल्या शिजलेल्या आहे, कारण आपण याला वाफवून घेतलं आहे। पण हे तळण्याचं कारण असं, जेव्हा आपण या सगळ्या वड्यांना रशामध्ये टाकणार आहोत तेव्हा ते रशामध्ये फुटू नये म्हणून आपल्याला याला तळून घ्यायचं आहे। तर ही टिप नक्की लक्षात ठेवा। तर हे 5-7 मिनिटं लो टू मीडियम गॅसवर किंवा असा गोल्डन रंग येतपर्यंत तळून घेऊ। तुम्ही बघू शकता तेलाचं टेम्परेचर कमी झालं आहे, जे बुडबुडे येत आहेत तेलामध्ये ते कमी झाले आहे। याचा अर्थ आपली वडी जी आहे ती छान तळली गेलेली आहे। आता आपण याला काढून घेऊ आणि याप्रमाणेच अजून सगळ्या वड्या तळून घेऊ। वडीमध्ये जे वडी आहे ती कशा प्रकारे मी तयार केलेली आहे, तर यामध्ये मी काही टिप्स सांगितले आहेत, त्या नक्की लक्षात ठेवा। जेव्हा आपण अळूचे पानं आणतो तर हे पानं काळ्या देठाचे आणायचे आणि छोटे आणायचे, मोठे नाही आणायचे। त्यामुळे काय होतं, हे खाजवत नाही आणि म्हणजे हे जे पानं असतात ते भाजीसाठी उत्तम मानले जातात। आणि जर तुम्हाला फक्त अळू वडे करायचे असेल तर बरेच जण मोठे पानं पण वापरतात, पण अळूचे जे मोठे पानं असतात ते कधी कधी खाजवले जातात, म्हणजे खाल्ल्यानंतर घशामध्येच थोडं दाटल्यासारखं होतं किंवा खाज येते। तर असं होऊ नये म्हणून शक्यतो जे छोटे पानं असतात ते आणायचे। त्यानंतर यामध्ये आपण जे बेसन मिक्स केलेलं आहे, या बेसनमध्ये पण चिंच आणि गूळ हे नक्की टाकायचं। चिंचेनी काही खाजवट असेल किंवा काही असेल तर ते निघून जातं किंवा खाजवलं जात नाही। किंवा जर तुमच्याकडे चिंच नसेल तर तुम्ही लिंबाचा रस पण इथे वापरू शकता। तर हे पण मस्त लावून घ्यायचं आणि याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट, हे सगळ्या जे मसाले आपण यामध्ये घातलेले आहे ते नक्की घाला, त्यामुळे या वडीला पण खूप छान टेस्ट येते। आता आपल्याला रस्सा तयार करून घ्यायचा आहे। त्यासाठी एक मीडियम साईजचा कांदा असा मोठा मोठा चिरून घेतलेला आहे।
आणि त्यामध्ये या कढईमध्ये आपण 1 चमचा तेल पण घातलं होतं आणि त्या तेलामध्ये हा कांदा 2 मिनटं छान परतवून घ्यायचा आहे. आणि जर तुम्ही कांदा लसूण खात नसाल तर कांद्याच्या ऐवजी तुम्ही 5-6 काजूचे तुकडे घालू शकता. पण एवढंच की त्यामध्ये टोमॅटो आपल्याला थोडा जास्त घालायचा आहे, तर मग या क्वांटिटीला 2 टोमॅटो घातले तरी चालेल. तर हे 2-3 मिनटं छान परतवून घेऊ. 2 मिनटं कांदा परतवून झाला. आता यामध्ये आपण 1 मोठा साईजचा टोमॅटो बारीक चिरून घालून घेतलेला आहे. तर अगदीच बारीक चिरायची गरज नाही आहे. आता आपल्याला हे सगळं मिक्सरमधून बारीक करायचंच आहे, तर थोडे मोठे मोठे केले तरी चालेल. आता याला 2-3 मिनटं लो टू मिडियम गॅसवरती मस्त भाजून घ्यायचं आहे. तर इथे 3-4 मिनटं हा कांदा छान परतवून झाला आहे. आता आपल्याला याला थंड करून घ्यायचं आहे. आता एका मिक्सरच्या पॉटमध्ये हा थंड झालेला कांदा टोमॅटो तो घालून घेऊ. त्यानंतर आपण इथे आलं लसूण घालून घेऊ. तर मी इथे 1 इंच आलं असा बारीक कट करून घेतलेला आहे आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. जर तुम्ही कांदा लसूण खात नसाल तर इथे हा लसूण स्किप करू शकता. त्यानंतर यामध्ये आपण खोबरं घालून घेणार आहोत. तर इथे सुकं खोबरं मी घेतलेलं आहे, ते 2 चमचे घालून घेऊ. थोडीशी कोथिंबीर आणि याचं एक वाटण तयार करून घेऊ. आपलं हे वाटण किंवा हा मसाला तयार झालेला आहे. आता त्याच कढईमध्ये 3 चमचे तेल घेऊन घेऊ. ते तेल गरम झालं की यामधला आपल्याला पूर्ण मसाला घालायचा नाही आहे, जर पूर्ण मसाला घातला तरी चालेल. आता मला इथे मी 3 चमचे मसाला घालून घेणार आहे, तेवढा मला पुरेसा आहे. तर आपण हा 3 चमचे मसाला घालून घेऊ आणि याला मस्त तेल सुटतपर्यंत 2-1 मिनटं परतवून घेऊ. तुम्ही बघू शकता किती छान मस्त असा तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण सगळे मसाले घालून घेऊ आणि या सगळ्या मसाल्यांचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेलं आहे. आता या मसाल्यांमध्ये मी हळद, तिखट, धणे जिरे पूड, मीठ आणि अर्धा चमचा गरम मसाला घालून घेत आहे. हे सगळे मसाले आपण 1 मिनिट छान परतवून घेणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता हे खाली असं लागत आहे, त्यामुळे आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. तर मी इथे अर्धी वाटी पाणी घालून घेत आहे किंवा अर्धा कप. तर हे मी मिक्सरच्या पॉटमध्ये जे मसाला आपण जो वाटला, हे जे वाटण वाटलं, तर यामध्येच थोडं पाणी घालून हे पाणी घालून घेत आहे. आता याला परत आपण या सगळ्या मसाल्यांसोबत आणि जे आपण सुके मसाले घातले आहे या सगळ्यांना मस्त तेल सुटतपर्यंत परतवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता मस्त 1-2 मिनिटातच किती छान तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे आपण असं गरम पाणी घालून घेऊ. तर इथे तुम्हाला जसा रस्सा पाहिजे त्याप्रमाणे पाणी घाला, पण जेवढा रस्सा पाहिजे त्याच्यापेक्षा थोडंसं पाणी जास्त घालायचं आहे. कारण जेव्हा आपण वडी यामध्ये घालू तर ह्या ज्या वड्या असतात ते पाणी शोषून घेतात, त्यामुळे यामध्ये आपल्याला पाणी थोडं जास्त घालायचं आहे. असा छान पाणीदार मस्त रस्सा तयार करून घेऊ आणि याला छान उकळी आणून. मस्त आपल्या रस्स्याला छान उकळी आलेली आहे. आता आपण ज्या वड्या तयार केल्या होत्या त्या घालून घेऊ. तर या पद्धतीने सगळ्या वड्या या रश्श्यामध्ये सोडू. या वड्या जेव्हा आपण रश्श्यामध्ये सोडतो तेव्हा रस्स्याचं जे टेम्परेचर आहे ते कमी होऊन जातं, त्यामुळे याला परत एक छान उकळी आणू आणि आपली ही
अळूच्या पानाची रस्सा भाजी तयार आहे। मस्त उकळी आलेली आहे। आता आपण गॅस बंद करू आणि वरून थोडी कोथिंबीर घालून ही भाजी सर्व करू। ही अळूच्या पानाची रस्सा भाजी तुम्ही घरी नक्की करून बघा, कारण ही मटणापेक्षाही भारी लागते। एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करायचं विसरू नका। कमेंट करून नक्की सांगा। चला तर आपली अळू वडी पण तयार आहे आणि रस्सा पण तयार झालेला आहे आणि हे सगळं मस्त आपण आता याच्यामध्ये सोडून घेणार आहोत। म्हणजे रस्सा आपल्याला आधी उकळवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर या वड्या त्याच्यामध्ये सोडायच्या आहे। त्यानंतर उकळवलं तरीही चालेल, नाही उकळवलं तरी चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही आहे। गरम रश्श्यामध्ये तुम्ही या वड्या सोडल्या आणि थोडा वेळ गॅस बंद करून वाफवून ठेवलं, म्हणजे झाकून ठेवलं तरीही खूप छान होणार आहे। आणि हा रस्सा जेव्हा करतो तेव्हा हा थोडा पातळ ठेवायचा, कारण जेव्हा आपण वडी यामध्ये टाकतो तर हे या ज्या वड्या आहेत ते पाणी शोषून घेतं। तर बरंच खूप पातळ पण नाही करायचं, पण बऱ्यापैकी पातळ ठेवायचा, म्हणजे रस्सा शेवटी रस्सा झालेला असतो तेव्हा तो अगदीच कोरडा कोरडा होऊ नये। चला तर आपली ही अळूच्या पानाची वडी आणि त्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे। ही तुम्ही घरी नक्की करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा। यामध्ये मी ज्या काही छोट्या छोट्या टिप्स सांगितल्या आहेत त्या पण नक्की लक्षात ठेवा। चला तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा भेटू अशाच नवीन आणि सोप्या रेसिपीज सोबत। तोपर्यंत धन्यवाद।